हॅपी थॉट्स. माझं नाव प्रवीण आवारी आणि मी पुण्यावरनं आनंदकुंज शिबिरासाठी आलो होतो. माझ्या शरीरामध्ये उजव्या साईडला आणि कमरेमध्ये पेन होता. त्याच्या रिलीफसाठी मी इथे आलो 10 दिवसापूर्वी. मी 10 दिवसाचं शिबिर केलं आहे आणि 10 दिवसामध्ये मी 7 दिवसाचा उपवास केला शिवांबू चिकित्सेमध्ये आणि इथे वेगवेगळ्या थेरपीजनी आज आज जो रिझल्ट आहे माझा, हा पेन लगभग 95% गेलेला आहे आणि उर्वरित जी 3 महिन्याची ट्रीटमेंट आहे त्याच्यामध्ये तो नक्कीच जाईल असं पूर्ण विश्वास आहे मला. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट दिल्या जातात. त्याच्यामध्ये प्राणायाम आहे, अंगमालिश आहे, महाभूतांच्या ज्या थेरपीज आहेत त्या थेरपींनी इथे सगळ्या शरीराला तुमच्या स्वास्थ्य केलं जातं आणि याचा संपूर्ण लाभ तुमच्या सगळ्या शरीरावरती होतो आणि ह्याचा मलाही खूप लाभ झाला आहे. मला असं वाटतं सर्वांनी हे शिबिर केलं पाहिजे. खूप खूप धन्यवाद. हॅपी